केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये सक्सेस अकॅडमीच्या 11च्या सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आपला चॅप्टर चालू होता सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. अगोदर आपण इंट्रोडक्शन ऑफ सिलेबस एका फर्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिलेबसबद्दल इंट्रोडक्शन सांगितलं. त्यानंतर प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण चॅप्टर चालू केला होता सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. त्याच्यामधल्या मी बेसिक कन्सेप्ट सांगितले होता. काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेममुळे दोन ठिकाणी जरा ऑडिओ डिस्टर्बन्स झालं होतं, आवाज येत नव्हता क्लिअर ऐकू. ते जे काय आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. जिथं आवाज तुम्हाला आला नाही ऐकू ते सांगते. मग आता बघा, लास्ट लेक्चरला आपलं काय झालं होतं तर त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं केमिस्ट्री म्हणजे कशाचा स्टडी असतो तर स्टडी ऑफ मॅटर. म्हणजे आपण जे मॅटर पदार्थांचा स्टडी करतो त्याच्या मॅटरच्या अवस्था किंवा त्या कशा एकमेकांमध्ये चेंज होतात डिपेंडिंग अपॉन देअर कंडिशन्स. ज्या कंडिशन असतील मी तुम्हाला सांगितलं एक टेम्परेचर कंडिशन, आईस काय असतो सॉलिडचं लिक्विडमध्ये कसं कन्वर्ट होतं आणि लिक्विडचं व्हेपरमध्ये किंवा गॅसमध्ये कसं कन्वर्ट होतं ते कशावर डिपेंड असतं तर त्याच्या कंडिशनवर टेम्परेचरवर डिपेंड असतं. याचा जो ओव्हरऑल स्टडी येतो तो कशामध्ये येतो तर मॅटरमध्ये किंवा केमिस्ट्रीमध्ये स्टडी होतो. आता तुम्हाला एक पहिला आपण घेतलं कन्सिडर केलं होतं मॅटर, त्याचं क्लासिफिकेशन. मॅटर 2 टाईपनं क्लासिफाय करतो, एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरं काय असतं तर मिक्सचर. 2 टाईप बघितले होते आपण मॅटरचे किंवा क्लासिफिकेशन ऑफ मॅटर, प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर. मग त्यामध्ये प्युअर सबस्टन्समध्ये काय असतात एखादाच इलेमेंट असतो की जो तो प्युअर असतो, म्हणजे सगळे मेटल्स त्याच्यामध्ये. आणि डिस्टिल्ड वॉटर हे एक्झाम्पल होतं. मला वाटतं डिस्टिल्ड वॉटर सांगतानाच ऑडिओ काहीतरी डिस्टर्ब झाला होता, त्याचा ऑडिओ ऐकू येत नव्हता. मग तिथं मी काय सांगितलं होतं मला तर डिस्टिल्ड वॉटर कसं प्रिपेअर केलं जातं. हे डिस्टिल्ड वॉटर काय आहे तर प्युअर आहे, तुमचं प्युअर कॉम्पोनंट आहे, प्युअर इलेमेंट आहे. त्यामध्ये काय होतं तर हे डिस्टिल्ड वॉटर तयार करताना काय करतात, तुमचं जे नॉर्मल वॉटर आहे किंवा आपण जे वापरतो ते वॉटर काय केलं जातं डिस्टिलेशन केलं जातं किंवा डिस्टिलेट केलं जातं. म्हणजे हे डिस्टिलेशन प्रोसेस आहे, ती ॲनालिटिकल प्रोसेस आहे किंवा ते आपण ॲनालिटिकलचा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये ते बघणार आहे ती प्रोसेस काय असते. काय केलं जातं तुमचे जे वॉटर आहे ते हिटिंग केलं जातं किंवा त्याला बॉईल केलं जातं. मग बॉईल केल्यानंतर त्याचे काय होणार आहे व्हेपरमध्ये कन्वर्ट होईल. बॉईल केल्यानंतर बघा 100 डिग्रीला जेव्हा वॉटर बॉईल होतं तेव्हा ते कशामध्ये होतं व्हेपरमध्ये कन्वर्ट होतं. मग त्याचे जे व्हेपर्स असतात ते तिथे एक इन्स्ट्रुमेंट असतं कंडेन्सर नावाचं, त्याला मराठीत संगणनी म्हणतात. ते कंडेन्सर त्याला काय केलं जातं लावलं जातं. मग त्या कंडेन्सरमध्ये काय असतात तर 2 इनलेट आउटलेट असतात. त्याच्यामध्ये वॉटर बाहेरून वॉटरचा सप्लाय केला जातो आणि जे आतलं वॉटर असेल ते बाहेर टाकलं जातं. मग तुमचं जे वाफ होणार आहे तयार, म्हणजे आता वॉटर बॉईल केल्यानंतर वॉटर तुम्ही बॉईल केल्यानंतर त्याच्यातून काय येईल स्टीम येईल किंवा ती जी तुमची वाफ असेल गॅशियस स्टेटमधले मॉलिक्युल्स असतील ते काय येतात तर त्या कंडेन्सरला जोडलेले असतात. मग त्या कंडेन्सरमध्ये येतात. मग त्या कंडेन्सरमध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये काय होतं तर ते कंडेन्सर तिथं काय करतं बाहेर तिथं ती वाफ किंवा ती जी काय स्टीम असेल ती कूल करायचं काम करतं. मग तिथं ते कूल होतं आणि ते कूल झाल्यामुळं ते तुमचे वाफेचं कन्व्हर्शन किंवा त्या स्टीम परत काय होते लिक्विडमध्ये कन्वर्ट होते आणि तुम्हाला खाली काय होतात लिक्विड ड्रॉपलेट्स कलेक्ट होतात. जेव्हा ही आपण प्रोसेस शिकू तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल. म्हणजेच डिस्टिल वॉटर म्हणजे काय असतं अगोदर त्याला वाफेमध्ये कन्वर्ट करून किंवा गॅस स्टेटमध्ये नेऊन गॅसेचं परत कंडेन्सर करून किंवा कंडेन्सेशन करून तुम्हाला वॉटर ड्रॉपलेट्स किंवा वॉटर मिळवले जातात. ते जे वॉटर असतं ते प्युअर असतं, त्याच्यामध्ये कुठलेच असे इलेमेंट्स नसतात किंवा इम्प्युरिटीज नसतात. तुम्हाला प्युअर वॉटर मिळतं म्हणून त्याला म्हणतात तर डिस्टिल्ड वॉटर किंवा डिस्टिलेशन प्रोसेसने मिळालेलं जे वॉटर आहे ते काय असतं प्युअर वॉटर. ते मिक्सरच्या बाबतीत एक झालं होतं जिथं एक ऑडिओ डिस्टर्ब झाला होता. तर मिक्सरच्या मध्ये कुठं होतं तर कॉन्क्रीट. बघा मिक्सर काय असतं, मिक्सर म्हणजे एक किंवा 2 1 or more सबस्टन्स, एक किंवा एकापेक्षा जास्त सबस्टन्स जेव्हा एकत्र येऊन कंपाऊंड तयार होतो त्याला आपण काय म्हणतो किंवा एखादं कंपाऊंड तयार होतं त्याला मिक्सर म्हणतात. मग त्याच्यामध्ये होतं कॉन्क्रीट. तर कॉन्क्रीट बऱ्यापैकी शब्द ऐकला असेल तुम्ही, जिथं बांधकाम वगैरे चालू असतं तिथं कॉन्क्रीट शब्द वापरतात. किंवा स्लॅबचं ते मिक्सर केलेलं असतं बघा टाकताना, स्लॅब टाकताना ते पण काय असतं कॉन्क्रीट. मग त्याच्यामध्ये काय असतं तर सँड म्हणजे तुमची वाळू असणार आहे, सिमेंट आणि काय असतात खडे वगैरे मोठे मोठे दगड वगैरे असतात. हे काय असतं ह्या सगळ्याचं काय मिक्सर असतं ते कॉन्क्रीट म्हणजे त्याचं मिक्सर असतं. ह्या इथं 2 ठिकाणी तुम्हाला वाटतं मला समजलं असेल डिस्टिल वॉटर कसं आपण प्रिपेअर करतो आणि कॉन्क्रीटमध्ये पण आता ते बऱ्यापैकी भरपूर वेळा शब्द गेला. त्याच्यामध्ये सँड, त्याच्यानंतर वाळू असतील, खडे असतील, त्यानंतर सिमेंट असतं. हे 2-3 ह्याचं काय होतं मिक्सर होतं. 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त कॉम्पोनंट एकत्र येतील, फक्त एक प्युअर नसतो त्याला आपण काय म्हणतो मिक्सर म्हणतो. आणि त्या परत प्युअर कॉम्पोनंटमध्ये पण क्लासिफिकेशन केलं होतं. प्युअर कॉम्पोनंटमध्ये पण काय क्लासिफिकेशन होतं मेटल, नॉन मेटल्स आणि मेटॅलॉइड्स. ह्याच्या प्रॉपर्टीज, मेटल्स कोणते असतात नॉन मेटल्स कोणते असतात त्याच्या प्रॉपर्टीज काय असतात, मेटॅलॉइडच्या काय प्रॉपर्टी असतात हे आपण लास्ट लेक्चरला स्टडी केलं आहे. मग आजच्या लेक्चरला याच्या पुढचा पार्ट आपण स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया.
टी डायग्राम आहे. आपण लास्ट लेक्चरला जे क्लासिफिकेशन बघितलं होतं, पहिल्यांदा काय होतं मॅटरचे दोन क्लासिफिकेशन, प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर. मला वाटतं आता प्युअर सबस्टन्सचं मी तुम्हाला डायरेक्ट मेटल, नॉन मेटल आणि मेटॉलॉइड्स हे सांगितलं होतं. प्युअर सबस्टन्समध्ये नॉन मेटल्स आणि मेटॉलॉइड्स, ते पण करेक्टच आहे कारण प्युअर सबस्टन्सच्या अंडर येतं ते मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॉलॉइड्स. पण प्युअर सबस्टन्समध्ये पण दोन क्लासिफिकेशन केले आणि हे पॉईंट आहेत दोन क्लासिफिकेशनचे प्युअर सबस्टन्समध्येच. काय आहेत बघा, इलेमेंट्स आणि कंपाऊंड्स. हे बघा इथं आहे इलेमेंट्स आणि कंपाऊंड्स. मग ह्याच्यामध्ये काय असतो डिफरन्स इलेमेंट्स आणि कंपाऊंड्समध्ये? तर एक प्युअर सबस्टन्स असणार आहे तुमचा, त्याच्यामध्ये काय असणार आहे, एकच इलेमेंट किंवा एकच सबस्टन्स असणार आहे जो प्युअर आहे. जसं डिस्टिल्ड वॉटर असेल किंवा ऑल मेटल्स असतील, झिंक, कॉपर, गोल्ड. तुम्हाला मी गोल्डचं एक्झाम्पल सांगितलेलं. गोल्ड म्हणजे एकच त्याच्यामध्ये गोल्डपासून तयार झालेलं असणार आहे. हे काय म्हणतो तर आपण प्युअर सबस्टन्स. मग ह्या प्युअर सबस्टन्समध्ये परत काय दोन क्लासिफिकेशन केले, इलेमेंट आणि कंपाऊंड्स. मग ह्यात काय डिफरन्स आहे बघा, तर इलेमेंट्स आणि कंपाऊंड्समध्ये. इलेमेंटमध्ये काय होतं तुमचं, तर इलेमेंटमध्ये जो इलेमेंट आहे तुमचा त्याच्यामध्ये एखादा सबस्टन्स किंवा कंपाऊंड आहे, एखादे किंवा इलेमेंट आहे, त्या इलेमेंट तुम्हाला काय करता येत नाही, तो परत त्याचं ब्रेकडाऊन करता येत नाही. म्हणजे जे लास्ट स्मॉलेस्ट युनिट जे असणार आहे, जे ज्यापासून तयार झाले त्याचं जे स्मॉलेस्ट युनिट, फॉर एक्झाम्पल बघा गोल्डमध्ये काय असणार आहे, जे त्याच्यासाठी आपण सिम्बॉल वापरतो AU, त्याचं परत जरी तुम्ही काही जरी ब्रेक करून किंवा त्याला ब्रोकन केलं तर त्याच्या केमिकल चेंजनं काय होत नाही, ते ब्रोकन होत नाही. पण कंपाऊंड्समध्ये काय होतात, कंपाऊंड एखादं प्युअर कंपाऊंड असेल, समजा आता कोणतं जसं वॉटर वगैरे सांगितलं किंवा कुठलंही प्युअर कंपाऊंड असेल, तर ते प्युअर कंपाऊंड काय होतं, तुम्हाला ब्रेक करता येतं. जर ब्रेक करता येतील एखादं H2O, आता कंपाऊंड काय म्हणतो आपण, H2O आहे, वॉटर, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. मग ते काय करता येतं, तुम्हाला ब्रोकन करता येतं. त्याच्यामधले इलेमेंट्स कुठले सेपरेट होतात, तर एक हायड्रोजन आणि ऑक्सिजन. जसं प्युअर सबस्टन्समध्ये तुम्हाला डिस्टिल्ड वॉटर सांगितलं, हे प्युअर आहे. मग ते कशापासून बनवले, तर H2O म्हणजे हायड्रोजनचे 2 मॉलिक्यूल आणि ऑक्सिजनचे 2 मॉलिक्यूल. ते काय झालं, तुमचं कंपाऊंड झालं. म्हणजे प्युअर सबस्टन्सच आहे, प्युअरच आहे, मिक्सचर नाही आहे. ते डिस्टिल्ड वॉटर एक प्युअर आहे, त्या प्युअरमध्ये तुमचं काय आलं, ते इलेमेंट आणि कंपाऊंड. ह्यातला जो डिफरन्स आहे तो मी सांगते बघा. इलेमेंटमध्ये काय होतं, तुम्ही त्याला काहीही ब्रेक करू शकत नाही. म्हणजे जसं आता कॉपर आहे, एकच इलेमेंट आहे कॉपर, Cu, त्याच्यापासून तुम्ही दुसरं काही काढू शकत नाही. C सेपरेट आणि U सेपरेट आपण काढू शकत नाही, त्याच्यापासून कॉपर एकच मिळतो. जसं झिंक असेल, कॅडमियम असेल, हे जे मेटल्स आहेत ते काय असतात, तुमचे सगळे प्युअर असतात इलेमेंट्स, एकच इलेमेंटमध्ये येतं ते. पण कंपाऊंड्समध्ये काय असतं बघा, आता H2O हे कंपाऊंड आहे किंवा ॲसिड वगैरे असतील, तर H2O कसं तयार होतं, हायड्रोजनचे 2 मॉलिक्यूल आणि ऑक्सिजनचा 1, असं तुमचं H2O तयार होणार आहे. मग ते H2O मध्ये काय असणार आहे, तुम्ही ब्रेक केल्यानंतर तुम्हाला हायड्रोजन आणि ऑक्सिजन सेपरेट होऊ शकतात. असं जे स्ट्रक्चर येतं त्याला काय म्हणतात, कंपाऊंड. ह्याचे तुम्ही आपण अजून एक्झाम्पल बघणार आहे तेव्हा तुमच्या लक्षात येईल. बघा मग जरा डिफरन्स समजलं असेल तुम्हाला इलेमेंट्स आणि कंपाऊंड्समधला. इलेमेंट्समध्ये काय असणार आहे, एकच सबस्टन्स असणार आहे, तो तुम्हाला काय करता येत नाही, ब्रेक करता येत नाही किंवा ऑर्डिनरी केमिकल चेंज ना त्याच्यामध्ये काही चेंज होत नाही, आहे तेच शेवटपर्यंत राहतं. आणि कंपाऊंड्समध्ये काय होतं, एकापेक्षा 2 मॉलिक्युल्सनं ते तयार झालेलं असतं, पण प्युअर असतं ते. तो एकच कंपाऊंड पुढे केला जातो, मिक्सरसारखं नसतं ते. तो कंपाऊंड काय करतो, आपल्याला ब्रेक करता येतो. जसं H2O सांगितलं तुम्हाला, हायड्रोजन आणि ऑक्सिजन त्याच्यातून तुम्हाला सेपरेट करता येतात. 2 इलेमेंटपासून ते तयार झालेले आहे H2O, त्यामुळे त्याला काय म्हणतात, कंपाऊंड्स. मग आता इलेमेंट्सचे आपण टाईप बघितले होते, त्याच्यामध्ये मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॉलॉइड्स. मग आता राहिलेत आपले काय, मिक्सचरचे टाईप बघायला, होमोजिनस आणि हेट्रोजिनस. आता हे सांगते मी तुम्हाला, मिक्सचरचं होमोजिनियस म्हणजे काय आणि हेट्रोजिनस म्हणजे काय. मिक्सचरमध्ये किती सबस्टन्स असतात, तर 2 और मोअर. तुम्हाला सांगितलं होतं पहिला मॅटरमध्ये 2 टाईप, प्युअर सबस्टन्स आणि मिक्सचर. प्युअर सबस्टन्समध्ये तुमचा एकच सबस्टन्स येणार आणि मिक्सचरमध्ये काय असणार आहेत, 1 और मोअर किंवा 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, 2 और मोअर सबस्टन्स असणार आहेत. मग आता हे प्युअर सबस्टन्समध्ये पण आता मी तुम्हाला आज नवीन सांगितलं, एक इलेमेंट्स आणि दुसरं काय सांगितलं, कंपाऊंड्स. इलेमेंट्समध्ये काय असणार आहे, जे तुम्हाला सिम्पलर फॉर्ममध्ये ज्याला ब्रेकडाऊन करता येत नाही, तो एकच इलेमेंट राहतो. पण कंपाऊंड्समध्ये काय होतं, त्याला आपण सिम्पलर फॉर्ममध्ये ब्रेकडाऊन करू शकतो, त्याला म्हणतात कंपाऊंड्स. मग आता मिक्सचरमध्ये काय असणार आहे, मिक्सचर कंटेन्स 2 और मोअर सबस्टन्स इन नो फिक्स्ड प्रपोर्शन. आता नो काय असतं, फिक्स्ड प्रपोर्शन. म्हणजे समजा तुम्ही A आणि B हे 2 मिक्स केलं आहे, त्याच्यामध्ये Aची किती क्वांटिटी आहे आणि Bची किती क्वांटिटी आहे हे काय माहीत नाही. जेव्हा तुम्ही मिक्स करणार आहे त्यालाच माहीत असतं ते. पण बाहेरून बघितल्यावर, समजा आता तुम्ही बाहेरून एखादं मिक्सचर बघितलं आहे, काय आता समजा कन्सिडर करा की साखर म्हणजे शुगर आणि साल्ट, मीठ, साखर आणि शुगर याचं जर तुम्ही हे केला, सॉल्युशन तयार, मिक्सचर तयार केला, मग त्या मिक्सचरमध्ये साल्टची क्वांटिटी किती आणि शुगरची क्वांटिटी कुठे, असं आपण समोरून बघून किंवा डोळ्याने बघून आपल्याला सांगता येत नाही किती क्वांटिटी. जर समजा साखरेचे खडे घेतला तर बऱ्यापैकी सांगता येईल. पण तेच जर तुम्ही
पावडर फॉर्ममधली साखर घेतला आणि मीठ त्याच्यामध्ये हे केला, त्याचं मिक्सर तयार केला, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय सांगता येत नाही, तर त्याच्यामध्ये किती क्वांटिटीमध्ये किंवा किती प्रपोर्शनमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, मिक्सरमध्ये काय असतं, नो फिक्स्ड प्रपोर्शन. तुम्ही जे त्याचं प्रपोर्शन घेणार आहे किंवा क्वांटिटी जी घेणार आहे असते ती काही फिक्स्ड नसते, ते कॅन बी सेपरेटेड बाय फिजिकल मेथड. पण ते काय होतं, फिजिकल मेथडनं आपण सेपरेट करू शकतो. म्हणजे आता जर एका मिक्सर घेतलं, ते काय करता येतं आपल्याला, फिजिकल मेथडनं सेपरेट करू शकता. किंवा आता वॉटर आणि NaCl असेल, म्हणजे मीठ आणि पाणी, हे पण का आपल्याला फिजिकल मेथडनं म्हणजे कशाने आपण सेपरेट करू शकतो. एकतर तुम्ही त्याला हिटिंग केलं किंवा काय केलं तर वॉटर वेपर होऊन जातील आणि तुमचं काय खाली काय राहतं, मीठ राहतं. असे तुम्ही छोटे छोटे ज्या काही डिस्टिलेशन किंवा ज्या फिजिकल प्रोसेस असतील त्यांना काय करता येतात, दोन कंपोनंट किंवा दोन मिक्सर आपल्याला काय करता येतात, सेपरेट करता येतात. मग मिक्सर परत काय डिवाइड सांगितलं, मिक्सरचे दोन टाईप सांगितले मी तुम्हाला, एक होमोजिनस मिक्सर आणि हेट्रोजिनस मिक्सर. मग होमोजिनस मिक्सरमध्ये काय होतं, तर होमोजिनस मिक्सर, होमो म्हणजे सेम म्हणजे जे मॉलिक्युल्स असतील ते सगळे काय असतात, सेम असतात. म्हणजे जे एकापासून तयार होतं त्याला म्हणतात होमोजिनस मिक्सर. म्हणजे जे तुम्ही त्याच्यामध्ये सॉल्यूट, आता नेहमी लक्षात ठेवा, मिक्सर किंवा सॉल्युशन कसं तयार होतं, तर सॉल्यूट प्लस सॉल्वंट. सॉल्यूट काय असतो, जे कमी क्वांटिटीमध्ये असतं. एखादं सॉल्युशन किंवा मिक्सर तयार होताना जे कमी क्वांटिटीमध्ये असतं त्याला काय म्हणतात, सॉल्यूट. आणि जे जास्त क्वांटिटीमध्ये असतं किंवा ज्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होतं त्याला काय म्हणतात, तर सॉल्वंट. जे जास्त क्वांटिटीमध्ये डिझॉल्व्ह होतं त्याला म्हणतात, जास्त क्वांटिटीमध्ये असतं ते सॉल्वंट, आणि जे कमी क्वांटिटीमध्ये असतं त्याला काय म्हणतात, तर सॉल्यूट. मग आता हे होमोजिनियस मिक्सरमध्ये काय असणार आहे, तुमचे जे मॉलिक्युल्स, कॉन्स्टंट मॉलिक्युल्स ऑफ सॉल्वंट आणि सॉल्वंट, जे सॉल्यूट आणि सॉल्वंटचे मॉलिक्युल असतील ते काय असतात, तर युनिफॉर्मली मिक्स्ड असतात. म्हणजे त्याच्यामध्ये काही तुम्हाला असं कमी जास्त वाटत नाही, सगळं काय असतं युनिफॉर्मली असतं. म्हणजे सगळे एकसारखे असतात, सगळं एकसारखं मिक्सर दिसतं. पूर्ण तुम्हाला एकमेकांमध्ये ते डिझॉल्व्ह झाले किंवा एकजीव झालेलं आपण मिश्रण म्हणतो किंवा मिक्सर म्हणतो. एकजीव कसं दिसतं तुम्हाला, ते पूर्ण मिश्रण व्यवस्थित दिसतं, त्याला काय म्हणतात, होमोजिनियस मिक्सर. म्हणजे सगळं सॉल्यूट आणि सॉल्वंट एकमेकांमध्ये व्यवस्थित डिझॉल्व्ह झालेत असं जे मिक्सर दिसतं त्याला काय म्हणतात, तर होमोजिनियस मिक्सर. आणि राहिलं काय, हेट्रोजिनस मिक्सर. हेट्रोजिनस मिक्सरमध्ये काय होणार आहे, द मॉलिक्युल्स ऑफ द कॉन्स्टिट्युएंट आयटम्स आर नॉट युनिफॉर्मली मिक्स्ड थ्रू आउट द बल्क. म्हणजे जे तुमचं सॉल्युशन असणार आहे त्या सॉल्युशनमध्ये, बल्क म्हणजे काय इथे कन्सिडर करा तर सॉल्युशन, त्या सॉल्युशनमध्ये किंवा मिक्सरमध्ये जे सॉल्यूट आणि सॉल्वंट असतील ते काय होणार नाहीत, युनिफॉर्मली, म्हणजे एकमेकांमध्ये एकजीव होणार नाहीत, युनिफॉर्मली काय होत नाहीत, मिक्स होत नाहीत. म्हणजे लक्षात काय ठेवायचं आहे, तर तुमचा बघा काय सांगितलं मी तुम्हाला, दोन टाईप मिक्सरचे, होमोजिनस आणि हेट्रोजिनस. होमोजिनियसमध्ये काय होतं, तर होमो म्हणजे सेम किंवा युनिफॉर्मली काय होतात, ते एकमेकांमध्ये मिक्स होतात. युनिफॉर्मली मिक्स विथ बल्क. बल्क म्हणजे जे सॉल्युशन असेल त्याच्यामध्ये काय होतात, युनिफॉर्मली मिक्स होतात. सॉल्यूट आणि सॉल्वंट मॉलिक्युल एकमेकांमध्ये काय होतात, तर एकजीव होतात. त्याला आपण म्हणतो होमोजिनियस. होमो म्हणजे इथे एकदम क्लिअर सॉल्युशन किंवा तुम्हाला क्लिअर एकमेकांमध्ये एकदम व्यवस्थित डिझॉल्व्ह झालेलं मिक्सर दिसतं, कुठंच तुम्हाला असं कमी जास्त दिसत नाही. पण तेच जर हेट्रोजिनस असेल, हेट्रोजिनसमध्ये काय होणार आहे, तर ते एकमेकांमध्ये युनिफॉर्मली मिक्स होत नाहीत. सॉल्यूट आणि सॉल्वंट मॉलिक्युल एकमेकांमध्ये काय होत नाहीत, तर युनिफॉर्मली मिक्स होत नाहीत, त्यांना म्हणतात तर हेट्रोजिनस मिक्सर. आता एक्झाम्पल दिले बघा त्यांनी, सस्पेन्शन ऑफ एन इनसॉल्युबल सॉलिड इन अ लिक्विड. आता समजा हेट्रोजिनस मिक्सरचं जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर इनसॉल्युबल सॉलिड असेल एखादा, म्हणजे खडू बघा, खडूची जी भुकटी असते किंवा खडूचं जे व्हाईट पावडर पडते, पांढरी चॉक पावडर जी असते, किंवा चहा पावडर किंवा चॉक पावडर जी असेल ती तुम्ही वॉटरमध्ये घालून बघा, काय होतं, ते वरती तरंगतं बघा, पूर्ण काय होत नाही, कम्प्लिटली डिझॉल्व्ह होत नाही. मग ते जे मिश्रण होतं किंवा ते जे मिक्सर असतं त्याला काय म्हणतात, हेट्रोजिनस मिक्सर. ते वरती राहतं, ते काय होत नाही, त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही. किंवा चहा पावडर पण तुम्ही चहामध्ये टाकल्यानंतर ते काय होतं, वरती दिसतं, त्याला काय म्हणतो, तर आपण हेट्रोजिनस मिक्सर. ते आपल्याला असं क्लिअर दिसत नाही, डिझॉल्व्ह झाल्यासारखं दिसत नाही. पण तेच जर तुम्ही NaCl वॉटरमध्ये टाकला, म्हणजे मीठ, NaCl म्हणजे काय असतं, मीठ किंवा तुमचं साल्ट वॉटरमध्ये ऍड केल्यानंतर काय होतं, ते डिझॉल्व्ह होतं. तर जास्त ॲडमध्ये बघत असेल बघा तुम्ही, टाटा मीठ, त्याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला क्लिअर सोल्युशन दिसतं. म्हणजे ते काय होतं, त्याच्यामध्ये कम्प्लिटली डिझॉल्व्ह होतं. आणि काय म्हणतात, म्हणजेच काय होतं, ते होमोजिनियस होतं, एकमेक त्याच्याशी एकजीव होतं किंवा युनिफॉर्मली त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होतं. त्याला म्हणतात होमोजिनियस मिक्सर. आणि ते दुसरं जे सस्पेन्शन तुमचं किंवा इनसॉल्युबल सॉलिड असेल, जसं की तुम्हाला मी चॉक पावडर सांगितलं, खडूची जी पावडर असेल ती किंवा चहा पावडर, काय होत नाही, होमोजिनियस मिक्स होत नाही, ते तसेच तुम्हाला दिसतात, त्याच्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही. जरी ती पावडर शिजली तरी पण ती त्याच्यामध्ये काय होत नाही, डिझॉल्व्ह होत नाही. हे काय झालं, तर तुमचं हेट्रोजिनस मिक्सर. मला तर डिफरन्स समजला असेल. आतापर्यंत आपण फक्त क्लासिफिकेशन बघितलं मॅटरचं. पहिल्यांदा दोन टाईप कोणते कोणते, आता तुम्ही सांगायचे, तुम्ही याचा स्टडी करायचा मॅटरचे. बघा पहिले कोणते दोन टाईप बघितले मॅटरमध्ये,
कोणते दोन टाईप होते मॅटरचे, तर एक प्युअर सबस्टन्स आणि दुसरा मिक्सचर. प्युअर आणि मिक्सचरमध्ये तुम्हाला मी डिफरन्स सांगितला. त्यानंतर प्युअर सबस्टन्समध्ये इलेमेंट आणि कंपाऊंड. इलेमेंटमध्ये एकच असतो, त्याचा आपण ब्रेकडाऊन करता येत नाही आपल्याला. कंपाऊंडमध्ये काय होतं तर ते ब्रेक करता येतो तो मॉलिक्यूल. ज्याच्यापासून जे कंपाऊंड ते तयार झाले ते तुम्हाला 2 इलेमेंटमध्ये त्याचं कन्व्हर्शन करता येतं. 1 किंवा 2 इलेमेंट मिळून कंपाऊंड तयार होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला ते ब्रेक करता येतं. पण कंपाऊंड होताना ते प्युअर असतं. त्याच्यानंतर इलेमेंट्समध्ये परत मेटल, नॉन मेटल, मेटॅलॉइड्स. तसंच मिक्सचरमध्ये 2 क्लासिफिकेशन होतं, कुठले कुठले, होमोजिनस आणि हेट्रोजेनस. इथपर्यंत आपलं हे क्लासिफिकेशनचा पॉईंट झाला. याच्यात काय डाऊट्स असतील तर परत एकदा व्हिडिओ बघा. काय समजलं नसेल तर तुमच्या कमेंटमध्ये किंवा तुम्ही ग्रुपवर वगैरे विचारू शकता. हे परत एक्सप्लेन करा वगैरे विचारू शकता. त्यामुळे परत एकदा व्हिडिओ बघा, याच्यावर रफ नोट्स काढा. त्याच्यानंतरचा याचा जो नेक्स्ट पॉईंट आहे तो पण झालेला आहे तुम्हाला, स्टेट्स ऑफ मॅटर. स्टेट्स ऑफ मॅटर किती असतात? 3 असतात. कोणत्या कोणत्या? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. स्थायू, द्रव, वायू. हे तुम्ही 10th मध्ये शिकलाय किती गॅसच्या मॅटरच्या स्टेट्स असतात. मग सॉलिडमध्ये काय असतं तर कॉन्स्टंट ॲटम्स और मॉलिक्युल्स ऑफ द पार्टिकल्स आर टाईटली हेल्ड. म्हणजे एकमेकांना काय असतात? एकदम टाईटली हेल्ड असतात. सॉलिड आणि सॉलिडमध्ये म्हणजे जे ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स असतील, एखादं कुठला पण कंपाऊंड असेल किंवा काय आपलं मॅटर असेल, ते कशानं तयार होतं तर त्याच्यामधले ॲटम्स किंवा जे मॉलिक्युल्स असतील त्यांना ते तयार होतं, किंवा जे पार्टिकल्स असतील त्याला अणू, रेणू वगैरे म्हणतात बघा, त्याच्यापासून ते काय होतं? तयार होतं. मग इन सॉलिड्स ते कॉन्स्टंट ॲटम्स म्हणजे त्याच्यामध्ये जे असतील ते ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स कसे असतात तर टाईटली हेल्ड इन परफेक्ट ऑर्डर. म्हणजे जे त्याची जी ऑर्डर असते रँडमली अरेंज वगैरे नसतं, त्यांची ऑर्डर जी असते ते टाईटली अरेंज्ड असतं. अँड देअरफॉर सॉलिड पजेस डेफिनाईट शेप आणि व्हॉल्यूम. त्याचे जे पार्टिकल्स किंवा ॲटम्स, मॉलिक्युल्स ऑर्डर्ड अरेंज असतात, म्हणजे अरेंज जी केलेली असते ते ऑर्डर्ड अरेंजमेंट असते. त्यामुळे त्यांना शेप जो असतो ते काय असतो तो डेफिनाईट शेप आणि व्हॉल्यूम त्यांचा ठरलेला असतो, जे शेप किंवा व्हॉल्यूम ठरलेला असतो. लिक्विड कंटेन्स पार्टिकल्स क्लोज टू इच अदर. तर लिक्विडमध्ये पार्टिकल्स काय असतात? टाईटली हेल्ड नसतात, फक्त एकमेकांच्या जवळ असतात. दे कॅन मूव्ह अराउंड विदिन द लिक्विड. ते लिक्विडमध्ये काय होऊ शकतात? मूव्ह होऊ शकतात, एकमेकांना टाईटली हेल्ड नसतात. त्यामुळे ते एकमेकांपासून काय होतात? मूव्ह होऊ शकतात त्या लिक्विडमध्ये. म्हणून लिक्विड बघा तुम्ही ज्या कोणत्याही कंटेनरमध्ये, ज्या कंटेनरमध्ये ते ओततात त्याचं काय होतं? व्हॉल्यूम ते अक्वायर करतं. त्यामुळे त्याला डेफिनेट काय नसतो? व्हॉल्यूम नसतो. लिक्विडला डेफिनेट व्हॉल्यूम नसतो. वाईल इन गॅसेस द पार्टिकल्स आर फार अवे. गॅसेसमध्ये काय होतात तर तुमचे पार्टिकल एकमेकांपासून खूप लांब असतात. गॅसमध्ये काय असणार आहे? तुमचे सॉलिड मॉलिक्यूल जे कॉन्स्टंट पार्टिकल्स, ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स असतील ते एकमेकांपासून खूप लांब असणार. म्हणजे लिक्विडमध्ये थोडे लांब असतात, तसं गॅसमध्ये एकदम एकमेकांपासून खूप लांब असतात आणि सॉलिडमध्ये एकदम टाईटली हेल्ड असतं. मग आता ह्या ज्या स्टेट्स ऑफ मॅटर आहेत कोणत्या कोणत्या? सॉलिड, लिक्विड आणि गॅस. ह्या एकमेकांमध्ये काय असतात? इंटर कन्व्हर्टेबल असतात. म्हणजे एकमेकांमध्ये त्यांच्यात चेंज होऊ शकतात. म्हणजे सॉलिडचं लिक्विडमध्ये कन्व्हर्शन होऊ शकतं, लिक्विडचं गॅसमध्ये कन्व्हर्शन होऊ शकतं. कशावर? तर टेम्परेचर अँड प्रेशर. कशावर ते डिपेंड असतं? त्याच्यात चेंज कशामुळे होऊ शकतो तर टेम्परेचर आणि प्रेशरमुळे होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल बघा, मी तुम्हाला आईसचं एक्झाम्पल सांगितलं होतं. आईस काय तुमचं सॉलिड आहे. जेव्हा त्याला तुम्ही टेम्परेचर द्याल, म्हणजे त्याला जर तुम्ही टेम्परेचर दिलं तर ते आईस काय होतो? मेल्ट होतो. त्याला म्हणतो आपण मेल्टिंग प्रोसेस. मग तो आईस मेल्ट झाल्यानंतर त्याचं कन्व्हर्शन कशामध्ये होईल? लिक्विडमध्ये होईल. पहिल्यांदा आईस जेव्हा असतो तेव्हा ते काय असतं? एकदम टाईटली हेल्ड असतात मॉलिक्युल्स. त्यामुळे त्याला आपण म्हणतो डेफिनाईट शेप, व्हॉल्यूम असतो, ऑर्डर्ड अरेंजमेंटमध्ये असतात त्याच्यातले मॉलिक्युल्स. पण तेच काय झालं? लिक्विडमध्ये गेले, म्हणजे एकमेकांपासून काय झालं? ते लांब गेलं, म्हणजे त्याचं लिक्विडमध्ये कन्व्हर्शन झालं. तेच तुम्ही अजून टेम्परेचर वाढवलं, म्हणजे वॉटरला काय केलं? बॉईल केलं, टेम्परेचर जास्त दिलं, टेम्परेचर वाढवलं, तर वॉटरचं कन्व्हर्शन कशामध्ये होणार आहे? वॉटर व्हेपर्समध्ये होणार आहे. त्याचे वेपर्स तयार होतील, स्टीम तयार होईल. म्हणजेच ह्या ज्या फिजिकल प्रोसेस आहेत किंवा जे फिजिकल चेंज म्हणतात त्याला, जे तुमच्या स्टेट्स ऑफ मॅटर म्हणजे मॅटरच्या ज्या अवस्था आहेत, स्थायू, द्रव आणि वायू, लिक्विड, सॉलिड आणि गॅस, ह्या ज्या असतील त्या एकमेकांमध्ये काय होतात तर इंटर कन्व्हर्टेबल होतात. एकातून दुसऱ्यात काय होतं? याचं कन्व्हर्शन होऊ शकतं. हे पण तुम्ही 10वीपर्यंत शिकला असाल. मग आता जेव्हा काही वेळा सॉलिडचं डायरेक्ट गॅसमध्ये पण कन्व्हर्शन होतं. ह्या सगळ्या प्रोसेस आहेत, हे काय होतं? एकमेकांमध्ये इंटर कन्व्हर्टेबल आहेत. एवढं लक्षात ठेवा की आपण सॉलिडचं लिक्विडमध्ये कन्व्हर्ट करू शकतो, लिक्विडचं गॅसमध्ये करू शकतो, परत रिव्हर्स पण होतात. गॅसचं लिक्विडमध्ये, लिक्विडचं सॉलिडमध्ये, हे रिव्हर्स प्रोसेस पण आहेत. मग ह्या ज्या रिॲक्शन आहेत त्या एकमेकांमध्ये इंटर कन्व्हर्टेबल असतात, पण डिपेंड कशावर असतात तर टेम्परेचर आणि प्रेशरवर डिपेंड असतं. आता लक्षात आले असतील तुमच्या 3 स्टेट्स, सॉलिड, लिक्विड आणि गॅस. जे क्लासिफिकेशन बघितलं, प्युअर सबस्टन्स कशात क्लासिफाय केले? इलेमेंट्स आणि
कंपाऊंड्समध्ये. मग आता खाली तुम्हाला काहीतरी एक्झाम्पल्स दिलेत बघा, इथं समोर दिसत आहेत एक्झाम्पल्स. क्वेश्चन काय, क्लासिफाय द फॉलोविंग ॲज एलिमेंट्स आणि कंपाऊंड्स. हे कशामध्ये आपल्याला क्लासिफाय करायचे आहेत, तर एलिमेंट्स आणि कंपाऊंड्समध्ये. हे फक्त तुम्ही सांगू शकताय का नाही आन्सर. तर एलिमेंट्समध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, ते सिम्पलर फॉर्ममध्ये आपण काय करू शकत नाही, त्याला ब्रेक करू शकत नाही किंवा त्याला ब्रेकडाऊन करता येत नाही. पण तेच कंपाऊंड्सना आपण काय करू शकतो, एक सिम्पलर फॉर्ममध्ये किंवा त्याच्या एकापासून आपण दुसरं कंपाऊंडमध्ये इलेमेंट्समध्ये कन्वर्ट करू शकतो. तर एक्झाम्पल बघा, मर्क्युरिक ऑक्साईड. मर्क्युरिक ऑक्साईड म्हणजे काय असणार, त्याच्यामध्ये मर्क्युरी आणि ऑक्साईड म्हणजे ऑक्सिजन. जिथं ऑक्साईड हा शब्द येतो, फेरिक ऑक्साईड किंवा मर्क्युरिक ऑक्साईड असे जे ऑक्साईड शब्द येतील तिथं काय असतं लक्षात ठेवायचं, नेहमी ऑक्सिजन असतो. मग ते मर्क्युरिक ऑक्साईडमध्ये काय होणार आहे, तर मर्क्युरी आणि ऑक्साईड हे दोन इलेमेंट्स असतील, एक मर्क्युरी आणि दुसरा ऑक्साईड. त्यामुळे हे तुम्ही ब्रेकडाऊन केल्यानंतर किंवा त्याचा हायड्रोलिसिस केला किंवा ब्रेक केला तर तुम्हाला दोन इलेमेंट्स मिळतील. कोणते, मर्क्युरी आणि ऑक्सिजन. कोणते दोन इलेमेंट मिळणार आहे तिथं, मर्क्युरी आणि ऑक्सिजन. म्हणून त्यांना काय म्हणतात, तर कंपाऊंड्स. बघा पहिलं क्लासिफिकेशन, पहिलं मर्क्युरिक ऑक्साईड काय येईल, कंपाऊंड्स. त्यानंतर आता हेलियम गॅस आहे बघा, आता इथे एकच नाव दिसतंय, हेलियम गॅस. हे काय असतो, एकच गॅस असतो हेलियम, एकच फक्त हेलियम, तर हेलियमच असणार आहे. त्यामुळे हे तुम्हाला सिम्पलर फॉर्ममध्ये तुम्हाला हे ब्रेकडाऊन करता येत नाही हेलियम. मग हे काय असणार आहे, इलेमेंट. बघा डिफरन्स समजला का आता, मर्क्युरिक ऑक्साईड आणि हेलियम गॅसमधला. मर्क्युरिक ऑक्साईडमध्ये मर्क्युरी आणि ऑक्सिजन असणार आहे, त्यामुळे ते तुम्ही दोन सेपरेट करू शकता. मर्क्युरिक ऑक्साईड HgO स्ट्रक्चर असतं, ते Hg आणि ऑक्सिजन हे दोन्ही तुम्ही सेपरेट करू शकता. पण हेलियममध्ये फक्त He. पिरियडिक टेबलमध्ये जो हेलियम गॅस आहे 18 ग्रुपमधला, तिथे हेलियममध्ये फक्त काय असणार आहे, He असणार आहे. तो तुम्ही काय करू शकत नाही, ब्रेकडाऊन करणार नाही, त्यामुळे ते काय असणार आहे, इलेमेंट असणार आहे. त्यानंतरचं नेक्स्ट एक्झाम्पल, वॉटर. वॉटरमध्ये पण काय असतं, H2O, हायड्रोजनचे 2 मॉलिक्यूल आणि ऑक्सिजनचा 1 मॉलिक्यूल. त्यामुळे तुम्ही ते ब्रेक करताना तुम्हाला हायड्रोजन आणि ऑक्सिजन सेपरेट मिळतात. त्यामुळे वॉटर पण कशामध्ये येतं, तर कंपाऊंड्समध्ये येतं. त्यानंतरचं फोर्थ आहे बघा, टेबल साल्ट. टेबल साल्ट म्हणजे तुमचं मीठ, जे जेवणात रोज वापरतात मीठ, ते काय असतं, NaCl. कशापासून तयार होतं, NaCl. आयोनिक सॉलिड आहे ते, Na+ आणि Cl-. ते पण तुम्ही ब्रेक केल्यानंतर तुम्हाला 2 कंपाऊंड्स मिळतात, एक Na आणि दुसरा Cl, म्हणजे सोडियम आणि क्लोरीन. ह्याच्यापासून ते तयार झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला 2 इलेमेंट्स मिळतात सेपरेट, सोडियम आणि क्लोरीन. त्यामुळे ते कशामध्ये येईल, तर कंपाऊंड्समध्ये, टेबल साल्ट. त्यानंतर आयोडीन आहे. आता इथे एकच नाव दिसतंय आयोडीन, I2 म्हणतात किंवा आय म्हणतात, आयोडीन. काय, एकच तुमचं कंपाऊंड आहे, एकच इलेमेंट आहे आयोडीन तिथं. त्यामुळे आयोडीन काय येणार आहे, तर तुमचं इलेमेंट येईल. त्याच्यानंतर मर्क्युरी, Hg एकच आहे, मर्क्युरिक ऑक्साईड वगैरे म्हटलं नाही, मर्क्युरी एकच आहे, त्यामुळे ते पण काय येईल, इलेमेंट येईल. बघा ऑक्सिजन, ऑक्सिजन पण काय एक इलेमेंट आहे. तर मोस्ट ऑफ द पिरियडिक टेबलमध्ये सगळे काय आहेत, इलेमेंट्स आहेत बघा. जर ते इलेमेंट्स त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल. एक सिंगल आला तर आपण त्याला काय म्हणतो, इलेमेंट्स. आणि एक आणि दोन एकत्र येऊन जर कंपाऊंड जर तयार झालं तर त्याला काय म्हणतात, कंपाऊंड म्हणतात. पण ते काय असतं, प्युअर असतं, ते एकच कंपाऊंड असतं, त्याच्यामध्ये दुसरं कंपाऊंड मिक्स नाहीये. जर दुसरं कंपाऊंडच तुम्ही मिक्स केला तर ते मिक्सचर होतं. पण इलेमेंट मिक्स केला तर ते काय होत नाही, मिक्सचर होत नाही, ते प्युअर सबस्टन्सच राहतो. इलेमेंट्स दोन एकमेकांमध्ये मिक्स केला तर ते कंपाऊंड तयार होतं, मिक्सचर तयार होत नाही. मिक्सचरमध्ये काय पाहिजे, तुमच्या एकापेक्षा जास्त कंपाऊंड एकत्र यायला पाहिजेत. डिफरन्स समजला कंपाऊंड आणि मिक्सचरमधला. मग बघा ऑक्सिजन, नायट्रोजन हे सगळे काय होतील, तुमचे इलेमेंट्स. आता आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करूया. जो नेक्स्ट पार्ट आहे तो नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. थँक्यू.